আজি तुम्हारी शब्द को मुंडा पिटिकी मरी गले भी बापा उठिलेनी लो उठिलेनी बापा जीवन सबू शेष आशा भरोसा भी सरीगला बोलिलु ये भागवत गोसाईकर
बहुटी ना चौपन बोग चाली काटू नाही बाई तुम्ही समिती कोण आहे ए लो તમે જે ભાઈને પૂછાઈ દો એ ક્યારે હું મહાપ્રસાદ આવી છે अबे रोक तो महाप्रसाद नाही म्हणते तू बाबा महाप्रसाद खायला काय केलं बाबा या दुनियाला नावाते मधु गळुची मकरंद खेळे तरिले ब्रज नारी मनम रहु निरंतरे कृष्ण बोली जीव